ओके. पूजा, आवाज येतोय माझा आणि व्हिडिओ नीट दिसते? हो. चलो ठीक आहे. मी एकटीच आहे वाटतं आज. हो हो हो. शुभम जॉईन होतोय. शुभम पवार. चलो फॅन्टॅस्टिक. काल आपण प्लेन सम्स ज्याच्यात आपल्याला मोमेंट ऑफ रेझिस्टन्स फाइंड आउट करायचा होता ते वाइंड अप केलेले. नाव इट्स टाइम टू मूव्ह अहेड अँड इन्क्रीज द डिफिकल्टी लेवल ऑफ द न्यूमरिकल्स. ठीक आहे. तर त्याच पॉइंट ऑफ व्ह्यूने आपण 7th न्यूमरिकल चालू करूया. पीडीएफ तुम्हाला मी ऑलरेडी दिलेली आहे. ऑल राईट. सो 7th न्यूमरिकल ऑन दॅट. अँड आरसी सेक्शन. आरसी सेक्शन म्हणजे reinforced concrete section 230 mm by 600 mm overall depth. ठीक आहे. जो पहिला डायमेन्शन दिलाय that is nothing but your width, so that is 230 mm, and the overall depth is given to us as 600 mm. Okay, fine. So this is the thing. Now moving ahead. एवढं दिलंय आपल्याला. And the reinforced with 4 20 mm diameter bars. So we have 4 bars and each of one have 20 mm ka diameter. It is used as a simply supported beam. Okay, it is a simply supported beam over an effective span of 5 meters. The first time the length of the beam or the span of the beam is also given and it is 5 meters. कालच्या कुठल्या पण प्रॉब्लेम मध्ये एल दिलेला नव्हता. ठीक आहे. They say determine the maximum UDL the beam can carry safely including self weight. ठीक आहे. So they have said की तुम्हाला UDL किंवा सेफ UDL फाइंड आउट करायचं आहे. दिस इज युअर टास्क. ओके. यूज Fe415 steel and M20 grade of concrete. So M20 grade of concrete साठी I know that की FCK is 20 Newton per mm square and Fe415 grade of steel साठी I know that की my Fy is 415 Newton per mm square. Okay, done. So let's proceed with the numerical and let's see what all values can we get. Fine. So initially this problems look very easy because ह्याच्यात जेवढे पण चेंजेस होणार आहेत ते लास्ट स्टेप मध्ये होणार आहेत, म्हणजे बेंडिंग मोमेंटच्या स्टेप मध्ये होणार आहेत. सो प्लीज बेअर विथ मी. आपण चालू करूया. सगळ्यात पहिले जर इफ आय आस्क यू की व्हॉट यू विल डू इन दिस काइंड ऑफ प्रॉब्लेम, तर तुम्ही बोलाल की सर एक काम करूया आपण. सगळ्यात पहिले ह्या कॅपिटल डीचं काहीतरी केलं पाहिजे. तुम्ही जर बघितलं तर इथे कव्हर वगैरे काही दिलेला नाहीये तुम्हाला. किती कव्हर घ्यायचंय, काय घ्यायचंय, नथिंग इज गिवन टू यू. ठीक आहे. मग अशा केसमध्ये तुम्हाला स्मॉल डी काढायला व्हॅल्यूज अज्युम करायला लागतात. ठीक आहे. तुम्हाला मी कालच सांगितलेलं की कॅपिटल डी चे 2 फॉर्म्युले आहेत, त्यातला मी दुसरा फॉर्म्युला आता वापरणार आहे. अँड दॅट इज कॅपिटल डी इज इक्वल टू स्मॉल डी प्लस 5/2 प्लस क्लिअर कव्हर. आता तुम्ही जर मला विचारलात की सर कॅपिटल डी तर आपल्याकडे आहे 600, त्याचा काहीच टेन्शन नाही. स्मॉल डी पण आपल्याला शोधायचा आहे. इफेक्टिव्ह डेप्थ आपण फाइंड आउट करतोय. फाय आपल्याला दिलेला आहे क्वेश्चन मध्ये 20/20. ठीक आहे. नाव देर इज वन आयटम विच इज नोन एज क्लिअर कव्हर. ठीक आहे. Oh my God. तन्वीचा काहीतरी नेटवर्क इश्यू आहे वाटतं, जॉईन होताना इश्यू होतोय. 6 participants. Okay, Tanvi is in. Fine, fine, fine. Chalo. So in this kind of problem there is no effective cover given or clear cover given. तर मग आपल्याला काय करायला लागेल की क्लिअर कव्हर जो आहे तो अज्युम करायला लागेल किंवा त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे काहीच ऑप्शन नाहीये. ओके. सो व्हॉट कॅन वी डू. क्लिअर कव्हरला अज्युम करूया. आय एम टेकिंग इट ॲज 20. तुम्हाला 30 पाहिजे तर 30 घ्या, 25 पाहिजे तर 25 घ्या. इट्स युअर चॉईस. सो 20 mm ही व्हॅल्यू जी आहे क्लिअर कव्हरची, ही व्हॅल्यू इज अज्युम्ड व्हॅल्यू. ओके, फाईन. नाव ह्या पूर्ण इक्वेशन मध्ये आता स्मॉल डी अननोन आहे फक्त माझ्याकडे. कॅन एनीवन टेल मी हाऊ मच इट इज. 600 हा 10 होईल. 600 minus 10 is 590. 590 minus 20 will give me 570 I guess. So 570 mm
will be my effective depth, or it is also called as small d. Okay, सो इथून आपल्याला इफेक्टिव्ह डेप्थ भेटली स्मॉल डी. याच्यानंतर आपण जर काय काढू शकतो तर दॅट इज युअर एरिया ऑफ स्टील. यू कैन कैलकुलेट एरिया ऑफ स्टील फ्रॉम हियर. ओके, AST. सो वो भी निकाल देते हैं. AST is n into pi by 4 into phi square. I guess you have all the values. N is 4, that is pi by 4 into 20 square. If you solve this, you can get the area of steel from here very easily. It will be in mm square. ठीक आहे, सॉल्व करा आणि मला सांगा आन्सर किती येते. 1.25 into 10⁻³ या फिर ऐसा लिख दूं क्या, 1256.63, ये भी चलेगा. मी जनरली ना 10⁻³ कधी करतो माहिती आहे तुम्हाला, जेव्हा ना माझ्याकडे समजा हे आन्सर आलं, ठीक आहे, 1256 किती डिजिट्स आहेत, 4 डिजिट. तर 5 डिजिट असतील ना, 5, 1256च्या जागी समजा मी बोललो 12560 असा काहीतरी आन्सर आला असता आणि 0.63 असतं पुढे. तर 5 डिजिट असेल तेव्हा ENG करत जावा. ठीक आहे, 4 डिजिट असतील तर इट्स ओके टू कीप इट लाईक दॅट. ते सब्सटेनेबल म्हणजे परवडतं, तेवढं करायला आपल्याला जमू शकतं. 5 डिजिट असतील तेव्हा ENG करत जावा. हे माझं प्राईम म्हणजे हे बोलतात की मत आहे. तुम्हाला जर असं पण करून ENG करायचं तर इट्स ओके, काही प्रॉब्लेम नाही, काय रॉंग आन्सर भेटतो असं नाही. ओके, लेट्स मूव्ह अहेड. काल आपण स्टेप 1 केलेली, इफ यू ऑल रिमेंबर. पहिली स्टेप होती टू फाइंड आउट द न्यूट्रल ऍक्सिस, राईट. सो इट वॉज कॉल्ड एज ऍक्च्युअल डेप्थ ऑफ न्यूट्रल ऍक्सिस. Actual depth of neutral axis, that is denoted by XU. Okay, and the formula was 0.87 FCK into area of steel divided by 0.36 into Fy into B, if I am not wrong. यही formula है. ठीक है, substitute all the values, you can get your XU from here. एक बार प्लीज बताओ मेरे को याद है ना कि how much is your XU. सर 0.87 च्या नंतर FY आधी आणि खाली FCK ना. Oh sorry, yes, correct. ये मेरा हमेशा गलती होता है यार. Thank you for correcting me. This is FCK and this is Fy. Sorry. Okay. So 0.87 into 415, 1256.63. Is it 273.97? ये इतना आना चाहिए, 273.97 mm. This is the value of XU that you can get. Okay. Next, second step मध्ये we calculate the limiting depth of neutral axis, which is also called as XU limit or XU max, maximum depth of neutral axis पण आपण त्याला बोलू शकतो. ठीक है, whatever you call it as, but उसका एक ही meaning है. It is denoted as XU max. ठीक है. Now if I ask you what is the value of XU max that you have, तर तुम्ही बोलाल की सर XU max चे काल आपण एक फॉर्म्युलेज बघितलेले. आता आपल्याकडे Fe415 ग्रेड ऑफ स्टील आहे, तर मग रेशिओ किती होता काल, आठवतोय का तुम्हाला Fe415 साठी? तर इट वॉज 0.48. येस, 0.48 इंटू डी. फॅन्टॅस्टिक. तो डी आपण फाइंड आउट केलेला आहे बॉस ऑलरेडी. 0.48 इंटू डी. डी इज 570. 415 नाही रे. बरोबर आहे, हाच आहे. 0.48 आहे XU max अपॉन डी. हाच आहे. हाँ सर. ओके फाइन. 273.6. किती बोलताय आन्सर? 273.6. 273.6. okay, mm. Fantastic. Now it is very close. ये बहुत क्लोज है वैल्यूज. अगर तुम लोग देख पा रहे हो तो मेरे को बताओ विच वन इज बिगर. थर्ड स्टेप मध्ये आपण टाइप ऑफ सेक्शन आयडेंटिफाय करतो. तर तुम्हाला मला सांगायचं आहे की विच वन इज बिगर नाव, कौन सा आंसर बिगर है.
XU. XU is greater than XU max. जबरदस्त बात है ये. XU is greater than XU max. So which kind of section it is? Over. Over reinforced. Over reinforced section. How does it fails? Compression. It fails in compression. Fantastic. Okay. Now the last step, fourth step, ज्यातून आपण MU काढतो. It is called as moment of resistance. ठीक आहे. Which is also known as MU in your terms. MU चा एक फॉर्म्युला आहे Fe415 सॉरी ते जाऊन दे. कंप्रेशन मध्ये फेल होतोय तर इट इज CU इंटू झेड. बरोबर. आता CU ची व्हॅल्यू आपल्याकडे आहे यार 0.36 FCK इंटू XU इंटू B. बरोबर. ऐसा कुछ तो फॉर्मूला रहेगा आणि मल्टीप्लाइड बाय झेड अँड झेड इज गिवन एज D माइनस 0.42 XU. बरोबर. चलो काम हो गया अपना इधर का. आता आपण काय करणार आहे डायरेक्ट व्हॅल्यूज पुट करणार आहे. ठीक आहे. तुमच्याकडे FCK ची व्हॅल्यू आहे 20. तुमच्याकडे XU ची व्हॅल्यू आहे 273.97. ओके. तुमच्याकडे B आहे 230 mm. ठीक आहे. या व्हॅल्यूज तुम्हाला पुट करायचे. ओके. तुमच्याकडे D आहे. किती आहे D माहिती आहे का तुम्हाला? 570 आहे. 0.42 विल रिमेन ॲज इट इज. तुमच्याकडे XU आहे अगेन 273.97. बस. याच्यानंतर तुम्हाला MU भेटण्यापासून कोण नाही थांबवू शकत. असली सम इथून चालूच नाही होत यार. हे तर मी कालचं रिव्हिजन करवतोय तुम्हाला. या सगळ्या स्टेप्स आपण काल केल्या आहेत. आता ह्याच्या पुढे ऍक्च्युअल गेम चालू होतो विच इज ऑफ बेंडिंग मोमेंट. ठीक आहे. तुम्हाला पण माहिती आहे की जेव्हा WSM मध्ये बेंडिंग मोमेंट सुरू झालेलं तेव्हाच आपले सम्स थोडे डिफिकल्ट व्हायला स्टार्ट झाले. LSM मध्ये पण सेम प्रकार आहे. ठीक आहे. सो गेट मी द आन्सर ऑफ MU. हाऊ मच यू आर गेटिंग? 206.4 into 10 raised to 6. ठीक आहे. फॅन्टॅस्टिक. Absolutely right answer. It's 206.4 into 10 raised to 6 Newton mm. And if you want it to convert in kilonewton meters, तर 10 raised to 6 फक्त गायब होऊन जाईल and you will get the answer in kilonewton meters. Done. एवढं फटाफट लिहून घ्या. We don't have any time to waste today. फटाफट एवढं लिहून घ्या. We can straight away move on to the bending moment calculations. Bending moment बोलतो UDL चा calculation part, right? We'll do the UDL calculations there. Okay. सर लेक्चर रेकॉर्ड करताय हो का? हो मी करतो रेकॉर्ड. डोंट वरी गौरी. अच्छा ठीक आहे. मी एंड करते. हा चालेल. हा. Yes, please. Rest of the people, whoever are there. When you are done with the sum, please let me know in the chat box or please unmute yourself and speak की माझा sum झालाय, so that we can proceed with the problem. ठीक आहे. असेच शांत बसू नका. आपला सम होणार नाही मग लय त्रास होईल आपल्याला पुढे. ठीक आहे.
I'm trying to cover as many problems as possible in the class, okay, so that you have the practice of doing the numericals on your own. न्यूमरिकल बेस्ड सब्जेक्ट हे सॉल्व्ह करूनच प्रॅक्टिस केले जातात. त्याला असं नाही की तुम्ही सम बघून जाल क्लासमध्ये किंवा बुक्स मध्ये आणि पेपरला जाऊन लिहाल, काय नाही आठवत तेव्हा. ठीक आहे. चला, बहुत लोग तुम लोग में से आ नहीं रहे रे. आज कौन कौन नहीं आया है? तन्वी, प्रियंका. तन्वी आई है. Okay. तन्वी इज देयर. आकाश इज नॉट देयर. गणेश इज नॉट देयर. रुचिता is not there. Many people of you have not joined. Why? I don't know. If someone has texted. Okay, Shubham done. Fantastic. चला बाकीचे लोक. Yes, rest of the people, are you also done? Okay, someone, another one has texted. Tanvi is also done. Okay, fantastic. चला. बघा, प्रॉब्लेम असा आहे ना यार, हे लेक्चर रेकॉर्ड करण्याचा प्रॉब्लेम हे होतो की फोन मध्ये मला जबरदस्त मेमरी बनवायला लागते. कारण आपला जर 2 तासाचा लेक्चर बघितला ना मी रेकॉर्ड करायला, मी फक्त स्क्रीन रेकॉर्ड करतो. आय डोंट डू दॅट प्रोफेशनल रेकॉर्डिंग. स्क्रीन रेकॉर्ड करतो. इट ऑलमोस्ट गोज अराउंड 20 GB. 20 GB ची फाईल बनते. ठीक आहे. तुला त्रास येतो डोक्याला, मग त्याला कंप्रेस करायला लागतं, मग त्यात काहीतरी मध्येच एडिट करायला लागतात गोष्टी, मग ती अपलोडला जाते युट्यूबला. अँड अगेन त्याला पण 6-7 तास लागतात अपलोडला, बिकॉज साईज ऑफ द फाईल इज ह्यूज. तर तो प्रॉब्लेम आहे. आता तुम्ही कालचा लेक्चर बघा, मी नाही टाकू शकलो कारण मी तुमचा लेक्चर संपवला अराउंड 11 o'clockला. जेवलो आणि झोपलो गप. सकाळी माझा 7चा लेक्चर होता. त्यानंतर मी आता 5:30ला घरी आलो. त्याला एडिटिंगला टाकलं, त्याला कंप्रेस केली फाईल. कंप्रेसच झाली, अजून अपलोड पण नाही झाली. असा प्रॉब्लेम आहे तो सगळा. चला, एवढं झालं का? प्लीज लेट मी नो फटाफट. अँड हे रेकॉर्ड करून जे लेक्चर बघतात ना, ते प्रॉब्लेम हा होतो की आपण तेवढा डेडिकेशनने टाइम काढत नाही नंतर. मग तो अर्धा लेक्चर बघणार, अर्धा नंतर बघणार, मग ते नोट्स इनकम्प्लीट राहणार. लय ते मगजमारीचं काम आहे. म्हणून लेक्चर्स अटेंड करा. जे लेक्चर मध्ये शिकवते तेवढे 2 तास काढा जेव्हा जेव्हा लेक्चर आहे. एंड दैट्स इट. ओके, डन. रेस्ट ऑफ द पीपल प्लीज कोई तो बताओ यार चैट बॉक्स में. 2 ही जन का कंफर्मेशन है. ओके, पूजा इज ऑल्सो डन. ठीक है, चलो आगे बढ़ते हैं फिर. ओके, भारती हैज जॉइन लेट सो शी वोंट बी एबल टू कंप्लीट आई गेस. चलो, आता आपल्याला सेफ यूडीएलचं कॅल्क्युलेशन करायचं आहे. या सेफ यूडीएलच्या कॅल्क्युलेशनकडे नीट लक्ष द्या. LSM मध्ये सेफ यूडीएल काढायची मेथड थोडीशी वेगळी आहे. ठीक आहे. सो प्लीज माझ्यासोबत राहा इथपर्यंत. सो आय एम कॅल्क्युलेटिंग सेफ यूडीएल. फाईन. आय नो दॅट की माझा बेंडिंग मोमेंट इज इक्वल टू एमयू. एमयू आणि बेंडिंग मोमेंट सेम असतात, म्हणजे सेम सेम गोष्टी. हे आपण WSM मध्ये पण केलंय. आणि इट इज अ सिम्पली सपोर्टेड बीम. तर सिम्पली सपोर्टेड बीम साठी जो फॉर्म्युला आहे आपला बेंडिंग मोमेंटचा, दॅट इज WL² बाय 8. ठीक आहे, WL² बाय
8. आता मला माहिती आहे यार की बेंडिंग मोमेंट बोल किंवा MU बोल, त्याची व्हॅल्यू माझ्याकडे आहे न्यूटन MM मध्ये. त्याला जर मी किलो न्यूटन मीटर मध्ये लिहिला तर आय विल गेट 206.4. आय डोंट नो द व्हॅल्यू ऑफ WU. एल किती दिलाय रे आपल्याला? एल गिवन डेटा मध्ये प्लीज कोणी बघून सांगू शकता का मला? मी इरेज केला तो. हाऊ मच इज एल? Okay, it is 5 meters. Okay, so that is 5 square upon 8. इथून तुम्हाला एक WU नावाचा आयटम भेटेल. प्लीज कॅल्क्युलेट दॅट. ठीक आहे, ह्याला काय बोलतो मी ते मी तुम्हाला सांगतो. दिस इज कॉल्ड ॲज फॅक्टर्ड UDL. याला एक स्पेसिफिक नाव आहे LSM मध्ये. दिस इज कॉल्ड ॲज फॅक्टर्ड UDL. दिस इज नॉट द सेफ UDL. दिस इज कॉल्ड ॲज द फॅक्टर्ड UDL. याची व्हॅल्यू किती येते प्लीज चॅट बॉक्स मध्ये सांगा किंवा अनम्यूट होऊन सांगा पटापट. ओके, फाइन. अरे बोलो जल्दी प्लीज. 66.048. Thank you so much, Shivam. It will be in kilonewton per meter. But this is not what I am aiming for. ये तो सिर्फ factored UDL है, बराबर. What I am interested in calculating is known as safe UDL. तुम्हाला जर आठवत असेल तर मी एक आयटम काढलेला इट इज नोन एज सेल्फ वेट ऑफ द बीम. आठवतंय तुम्हाला? सेफ UDL काढताना आपण हे काढायचो नेहमी. इट इज कॉल्ड एज द सेल्फ वेट ऑफ द बीम. सेल्फ वेट ऑफ द बीम इज गिवन एज गॅमा इंटू बी इंटू कॅपिटल डी. हा फॉर्म्युला आपण वापरतो टू कॅल्क्युलेट द सेल्फ वेट. गॅमा फॉर RCC इज टेकन एज 25. म्हणजे रिइन्फोर्स कॉन्क्रीट स्ट्रक्चरसाठी आपण 25 घेतो. बी ची व्हॅल्यू भलेही तुम्हाला ह्याच्यात दिलेली असेल MM मध्ये, बट इथे एक्सपेक्टेड काय आहे की तुमच्याकडे मीटर मध्ये ती व्हॅल्यू असली पाहिजे 0.23, कारण गॅमाचे युनिट किलो न्यूटन पर मीटर क्यूब आहे. ओके, कैपिटल डी तुम्हाला दिलाय 600 mm, विच इज नथिंग बट 0.6. तो बॉस तुम्हारा सेल्फ वेट ऑफ द बीम कितना आता है वो देख लो एक बार क्वेश्चन में, सॉरी सॉल्व करके. So I guess it's 3.45 if I'm not wrong. Kilonewton per meter. This is again the self weight of the beam. Yes, fantastic. 3.45 is the answer. Thank you so much. Thank you so much. तो सेल्फ वेट भी निघाल गया रे. आता मी काय बोलतोय त्याकडे नीट लक्ष द्या. ओके, मी माझा फॅक्टर्ड UDL काढला. फाइन. आता मी जे काढतोय दॅट इज कॉल्ड एज फॅक्टर्ड UDL in addition to self weight. याचा अर्थ काय होतो माहिती आहे का? बघा, सेल्फ वेट ऑफ द बीम इज दिस मच ओनली 3.45. ठीक आहे, आणि आपण ह्याच्यावर जो फॅक्टर्ड UDL दिलाय तो एवढा एवढा दिलाय. म्हणजे किती एक्स्ट्रा फॅक्टर्ड UDL आहे ते मी काढायचा प्रयत्न करतोय. अँड इट इज नथिंग बट 66.048. एक सेकंड खाली लिहितो. It is nothing but 66.048 minus 3.45. This is also not the safe UDL. I am telling you. This is also not the safe UDL. तर मला सांगा 66.048 minus 3.45 how much it is? I guess it's 62.598. 62.598. Jabardast. Kilonewton per meter. Thank you so much. Whoever are answering in the chat box. Kalyani it is. Thank you. Factored UDL in addition to self weight पण भेटला. But boss, my main motive is to calculate the safe UDL. ती अजून काही निघाली नाहीये boss. Just give me a moment and it will be in front of you. तुम्हाला आठवतंय का डिझाईन लोड्स काढायला, ठीक आहे, किंवा डिझाईन स्ट्रेंथ काढायला आपण LSM मध्ये पार्शियल सेफ्टी फॅक्टर्स वापरतो. पार्शियल सेफ्टी फॅक्टर्स. ठीक आहे, हे आपण LSM च्या थिअरी मध्ये स्टडी केलंय. सो LSM मध्ये जेव्हा पण आपल्याला सेफ UDL बोलतील काढायला, सेफ UDL, तर ती कशी काढायची बॉस?
द सेल्फ UDL इज नथिंग बट जो आपला फॅक्टर्ड UDL इन ऍडिशन ऑफ सेल्फ वेट आहे विच इज हाऊ मच 62.598. ठीक आहे, that will be 62.598 divided by gamma m. Gamma m stands for partial safety factor of material. ठीक आहे, हा गॅमा एम डिवाइडच का झाला हे सगळं आपण डिस्कस केलं इन LSM का थिअरी पार्ट. ठीक आहे, ज्यात आपण पार्शियल सेफ्टी फॅक्टर्स बद्दल बोललोय आणि ह्या गामा एम ची व्हॅल्यू पण आपण तिकडूनच फाइंड आउट केलं की गॅमा एम आपण LSM मध्ये किती घेतो. तर गॅमा एम इज टेकन एज 1.5. ठीक आहे, मटेरियल साठी इट इज टेकन एज 1.5. ओके, 1.5. आणि अजून एक असतो कोणी मला सांगेल का त्या व्हॅल्यूज किती आहेत त्या LSM मध्ये. आपण जो LSM चा थेअरी पार्ट लिहिला त्यात हे लिहिलेलं असेल. प्लीज मला सांगा गॅमा एम किती घेतो आपण आणि कोणासाठी किती घेतो हे पण सांगा प्लीज. एक टेबल होता आठवते का तुम्हाला, पार्शियल सेफ्टी फॅक्टर फॉर मटेरियल स्ट्रेंथ. मी तुम्हाला जो टेबल दाखवलेला, कॉन्क्रीट साठी 1.5 घेतला जातो आणि स्टील साठी 1.15 घेतला जातो गॅमा एम. तर हिअर आय एम गिविंग युझिंग द गॅमा एम ऑफ कॉन्क्रीट. ठीक आहे, तर आपण इथे कॉन्क्रीटचा गॅमा वापरतो, स्टीलचा नाही, कारण UDL जी येते ती अप्पर फेस ऑफ द बीम वर येते. सो दॅट इज द सॉरी, तुम्हाला जे इंटरेस्टिंग आहे ते आहे कॉन्क्रीट. ओके, सो दॅट इज वाय एम टेकिंग द पार्शियल सेफ्टी फॅक्टर ऑफ कॉन्क्रीट गॅमा एम. याला सॉल्व्ह केलात तर तुम्हाला तुमचा सेफ UDL भेटून जाईल इथून. 62.598 डिवायडेड बाय 1.5, इट गिव्स मी 41.732. दिस इज द सेफ UDL ऑन द बीम, kilonewton per meter. Done. Okay, so yes, here we are. इधर तुम्हारा ये सम एंड होता है. ओके, प्लीज टेक दिस मच डाउन. फिर आगे बढ़ते हैं अपन. जब हो जाएगा तो बता दो ताकि अपन आगे बढ़ पाए. चलो, दिस इज द प्रोसिजर ऑफ कॅल्क्युलेटिंग द सेफ UDL. ओके, तुम्हाला याच्या पुढे पण सेफ UDL काढायचा आहे. ठीक आहे, गॅमा एमची व्हॅल्यू कॉन्स्टंट असते ती याची असते ना. येस गॅमा एम इज फिक्स्ड. LSM च्या गॅमा थेअरीमध्ये एम मी सांगितलं, येस गॅमा एम इज फिक्स्ड. जर स्टील साठी घेतोय आपण तर तो 1.15 असतो आणि कॉन्क्रीट साठी घेतोय तर 1.5 असतो. ठीक आहे, हे LSM च्या इंट्रोडक्टरी लेक्चर मध्ये आपण डिस्कस केलेलं आहे ऑलरेडी. ठीक आहे, इफ द मीटिंग एंड्स इन बिटवीन प्लीज रिजॉइन. व्हॅल्यू ऑफ गामा इज 1.5 शुभम. आणि स्टील हे सॉरी कॉन्क्रीट साठी गॅमा एम इज 1.5. तुम्ही तो लेक्चर बघितला नाही का. अँड गामा एम फॉर स्टील इज 1.15. लिमिट स्टेट मेथड मध्ये ह्या दोन व्हॅल्यूज आपण कन्सिडर करतो. ठीक आहे, बट ओव्हर हिअर आय एम इंटरेस्टेड इन द व्हॅल्यू ऑफ दिस म्हणजे कॉन्क्रीट, गामा एम ऑफ कॉन्क्रीट. ठीक आहे, मला ना नोटिफिकेशन आले की माय स्टोरेज स्पेस इज रनिंग आउट बिकॉज आय एम रेकॉर्डिंग 2 लेक्चर्स. आय एम टेन्स्ड की ही माझी रेकॉर्डिंग अब्रप्टली बंद नको होऊन दे, म्हणजे झालं.
Yes, people done. या सम मध्ये कॅपिटल डी दिला होता आणि स्मॉल डी काढण्यासाठी मला क्लिअर कव्हर अज्युम करायला लागला. उद्या जाऊन जर समजा तुम्हाला स्मॉल डी दिलाय क्वेश्चन मध्ये आणि असाच सम आलाय, तर तुम्हाला माहित आहे की सेल्फ वेट काढायला तर कॅपिटल डी लागणारच आहे. मग तुम्हाला कॅपिटल डी त्यावेळेला फाइंड आउट करायला लागेल. लेट्स से तुम्हाला स्मॉल डी दिलाय 560 mm. ओके, आणि तुम्हाला कॅपिटल डी पाहिजे आणि तिथे डायमीटर ऑफ बार 16 mm आहे. तर तुम्ही कॅपिटल डी कसा काढणार? तर इट इज नथिंग बट स्मॉल डी प्लस 5/2 प्लस क्लिअर कव्हर. आता इथे तुम्ही जी क्लिअर कव्हरची व्हॅल्यू आहे ना ती अज्युम करणार. लेट्स से मी केली 20, ठीक आहे, तुम्ही करू शकता 30, इट्स ओके. आणि 5 ची व्हॅल्यू माझ्याकडे आहे 16. स्मॉल डी मला दिलेले आहे 560, बरोबर. इथून तुम्ही मग कॅपिटल डी काढू शकता, बरोबर. सो बेसिकली व्हॉट आय एम ट्राइंग इज टू टेल यू इज की क्लिअर कव्हरला अज्युम करण्यापासून बिलकुल लाजू नका, डायरेक्ट अज्युम करून टाका, काय वांधा नाही. ठीक आहे, चला, एवढं झालं असेल तर सांगा मला, मग आपण पुढे जाऊया. या 3 स्टेप लिहायचे आहेत यार, पटापट लिहा. दिस वॉज सम नंबर 7 फॉर यू. ठीक है, डन. शुभम, थैंक यू सो मच. तन्वी, कल्याणी, डन डन. अरे मेरे को चैट्स ही नहीं दिख रहा है, सॉरी, आई एम नॉट सीइंग. डन सर, ठीक है. चलो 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 चलो, आगे बढ़ते हैं. मी चॅट्सच नाही बघितले यार, मला आता आले चॅट्स म्हणजे. ठीक है, अभी देखा तो 4-5 मैसेज था. ओके, लेट्स मूव ऑन टू द नेक्स्ट सम. आम्ही सम करणार नाही, तुमचा होमवर्क आहे. प्रॉब्लेम नंबर 8 आणि प्रॉब्लेम नंबर 9. मी सम रीड करतो, तुम्हाला काय वेगळं वाटलं तर मला सांगा. ठीक आहे, ॲज सच वेगळं वाटायला नाही पाहिजे काय. प्रॉब्लेम नंबर 8. दे से दॅट फाइंड द मोमेंट ऑफ रेजिस्टन्स फॉर अ बीम. MR लिहिलंय तिथे, MR म्हणजे मोमेंट ऑफ रेजिस्टन्स. तर फाइंड मोमेंट ऑफ रेजिस्टन्स फॉर अ बीम 230 mm बाय 450 mm इफेक्टिव्ह. म्हणजे तुम्हाला दिलं काय काय, बी दिलाय आणि स्मॉल डी दिलाय. Reinforced with 3 bars of 25 mm diameter. So you know that there are 3 bars and their diameter is 25 mm. Okay. Also find the safe load that the beam can carry. Safe load बोललेत, पण बॉस आपण जनरली यांच्यावर safe UDL च find out करतो, point load नाही. So it is a safe UDL only. So don't get confused. Over a span of 5 meters, तर L दिलाय तुम्हाला 5 meters. M20 कॉन्क्रीट आणि HYSD स्टील ऑफ ग्रेड Fe415 वापरायचं आहे तुम्हाला. फाईन. सो कॅन आय से की इथे स्मॉल डी आहे आणि तुम्हाला कॅपिटल डी काढायला लागणार आहे कधी ना कधीतरी, बिकॉज तुम्हाला कॅपिटल डी यूज करायचं आहे टू कॅल्क्युलेट द सेफ UDL, बरोबर. तर कॅपिटल डी इज गिवन एज स्मॉल डी प्लस 5/2 प्लस क्लिअर कव्हर, आणि क्लिअर कव्हरची व्हॅल्यू तुम्ही अज्युम करून 20 घेऊ शकता. दिस आय एम टॉकिंग अबाउट सम नंबर 8. सो दिस इज युअर होमवर्क. ओके. सिमिलरली जर तुम्ही सम नंबर 9 बघितला, 9, ओके, त्यामध्ये जर तुम्हाला दिसेल की रेक्टँग्युलर बीम आहे हॅव्हिंग 200 mm विड्थ, म्हणजे बी दिलाय, अँड 400 mm इफेक्टिव्ह डेप्थ. 400 mm इफेक्टिव्ह डेप्थ म्हणजे स्मॉल डी दिलाय. इज रिइन्फोर्स्ड विथ 3 बार्स ऑफ 16 mm डायमीटर्स. ओके. Fe415 ग्रेड ऑफ स्टील वापरायचं आहे तुम्हाला तिथे. फाइंड द अल्टिमेट UDL, फॅक्टर्ड और डिझाइन UDL विच द बीम कॅन कॅरी सेफली ओव्हर अ स्पॅन ऑफ 5 मीटर. हे एवढं सगळं लिहिलेलं असले तरी त्या लोकांना फक्त तुमच्याकडून पाहिजे सेफ UDL भाई. तो टेन्शन बिलकुल मत लो, किती पण फॅन्सी शब्द वापरू दे ते लोक, त्याचा अर्थ एकच होतो, त्यांना तुमच्याकडून सेफ UDL पाहिजे. स्पॅन दिलाय तिथे 5 मीटर्स. यूज M20 ग्रेड ऑफ कॉन्क्रीट बोलले. वरचा डेटा बघा 8 समचा आणि हा 9th समचा डेटा आहे. काय व्हेरिएशन दिसतोय का तुम्हाला? फक्त व्हॅल्यूज चेंज करून सेम सम दिलाय त्या लोकांनी तुम्हाला. ओके. सो मेक शुअर की हे 2 सम तुम्ही सॉल्व्ह करताय. तुम्हाला UDL काढण्याची प्रॅक्टिस होईल या 2 सम मध्ये. ओके. UDL काढायला येणं इज इम्पॉर्टंट, कारण मोस्ट ऑफ द प्रॉब्लेम्स हे UDL बेस्ड वर येतात पेपरमध्ये. ऑल राइट, सो मेक श्योर यू डू दिस. चलो आगे बढ़ते हैं फिर. मुझे PDF सेंड किया करो होमवर्क का, हर एक जण. ठीक आहे. मी आजपर्यंत खूप होमवर्क दिलाय तुम्हाला. काही निवडक लोकांचेच PDF मला सॉल्व्ह करून आलेत सम्सचे. ओ माय गॉड,
लाईट फ्लक्च्युएट का होते. सो येस, सम सॉल्व करून पाठवत जावा रे, तुमच्याच भल्यासाठी सांगतो ते पाठवायला. तुम्ही सॉल्व नाही केले तर तुमचं नुकसान आहे, माझं काय. तुमच्याकडे त्याचे आन्सर असतील तर हॅलो हा तुमच्याकडे त्याचे आन्सर असतील तर टाकून देत जा ना 1 दिवसानंतर ग्रुपवर. अच्छा ठीक है, चालेल. आई विल डू दैट. ओके फाइन, चलो. अब आगे बढ़ते यार. प्रॉब्लम नंबर 9 तक अपन पहुंच गए. आता भाई सगळ्यात इम्पॉर्टंट टाइप चालू होते, विच इज कॉल्ड एज टू फाइंड द मोमेंट ऑफ रेजिस्टन्स अँड एरिया ऑफ स्टील. ठीक आहे, एरिया ऑफ स्टील पण आपल्याला इथून फाइंड आउट करायचं आहे, तर ते पण आपण बघूया. ही खूप इम्पॉर्टंट टाइप आहे, खूप डेंजरस पण आहे, डोक्याच्या वरतून जाते बऱ्याच वेळेला. तर प्लीज माझ्या स्टेप्स फॉलो करा, मी काय काय देतोय त्या. आय एम डुईंग द सम नंबर 10. प्लीज ओपन युअर PDF अँड रीड द क्वेश्चन. मी बघतोय, मी रीड करतो, तुम्ही बघा फक्त. त्यात लिहिले सम नंबर 10 मध्ये की यू हॅव अ रिइन्फोर्स्ड कॉन्क्रीट बीम हॅज द फॉलोइंग डिटेल्स. विड्थ 400 mm आहे, तर बी ची व्हॅल्यू आपल्याला भेटली 400 mm. गो स्टेप बाय स्टेप. इफेक्टिव्ह डेप्थ 600 mm आहे, स्मॉल डी ची व्हॅल्यू आपल्याला भेटली 600 mm आहे. फॅन्टॅस्टिक. अल्टिमेट मोमेंट द बीम कॅन सपोर्ट. अल्टिमेट मोमेंट तर आपण MU बोलतो ना यार, हा MU दिलाय. किती सही गोष्ट आहे. आजपर्यंत आपण ह्या काढायला ह्याला लय मेहनत घेत होतो, पण फर्स्ट टाइम इन द हिस्ट्री अपने को ये वैल्यू दिया. ओके, इफेक्टिव कवर इज 60. चलो, let's start. So where was I? I was reading ultimate moment the beam can support is given as 300 kilonewton per meter, and they have also said the effective cover is 60 mm. आता इफेक्टिव्ह कव्हर चा अर्थ काय असतो रे? आपण असं लिहितो त्याला, इफेक्टिव्ह कव्हर इक्वल्स टू 60 mm. ओके. द स्ट्रेस इन द कंप्रेशन रिइन्फोर्समेंट FSC हा डेटा दिलाय. कधी कधी असा डेटा देतात ना जो आपल्या सम मध्ये यूज नाही होता, तर कन्फ्यूज नाही व्हायचं बिलकुल. तो FSC दिलाय आपल्याला 353 न्यूटन पर mm². आता तुम्हाला माहिती आहे यार की जर तुमची ही बीम सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे तर FSC तुम्हाला लागणारच नाही, तुम्हाला वापरायचाच नाही, कारण फॉर्म्युलामध्ये कुठल्याच आपण FSC बघितलेला पण नाही. बरोबर? ओके सर, टेन्शन घ्यायचं नाही. जर सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे तर FSC वापरायला लागणार नाही. ओके, पुढे जाऊया. डिझाइन द रिइन्फोर्समेंट. डिझाइन द रिइन्फोर्समेंटचा अर्थ काय असतो ते समजून घ्या. डिझाइन द रिइन्फोर्समेंट. When I say design the reinforcement, it means तुम्हाला एरिया ऑफ स्टील इन टेन्शन काढून द्यायचंय, AST फाइंड आउट करून द्यायचंय त्यांना. ओके, they have also said की the materials are M20 grade of concrete and Fe415 grade of steel. यांच्यासाठी FCK आणि FY या व्हॅल्यूज तुम्हाला माहिती आहेत काय येतात. फॉर एक्झाम्पल, आय कॅन टेल यू की FCK फॉर M20 इज 20 and FY फॉर Fe415 इज 415. ह्यांच्या पुढे युनिट असतो न्यूटन पर mm². बरं, ठीक आहे. एरिया ऑफ स्टील तुम्हाला जर काढून पाहिजे तर माझ्याकडे एक फॉर्म्युला आहे जो मी तुम्हाला ना ऑलरेडी दिलेला आहे.
तुमच्या नोट्स उघडा, तुम्हाला एक एरिया ऑफ स्टीलचा फॉर्म्युला दिसेल जो असा काहीतरी आहे 0.5 FCK अपॉन FY मल्टिप्लाइड बाय 1 मायनस अंडर रूट ऑफ 1 मायनस 4.6 MU FCK BD स्क्वेअर मल्टिप्लाइड बाय BD. असं समजू नका की तुमच्यासाठीचा फॉर्म्युला आहे. हा मी ऑलमोस्ट 2-3 दिवसापासून DDRCS म्हणजे सेम 7च्या पोरांना पण शिकवतोय. ठीक आहे. हा फॉर्म्युला आलेलाच आहे TRCS मधून, थेअरी ऑफ रिइन्फोर्स्ड कॉन्क्रीट स्ट्रक्चर. तुम्ही शिकताय. मला फक्त एवढं सांगा चॅट बॉक्स मध्ये की हा फॉर्म्युला तुमच्याकडे नोट्स मध्ये आहे की नाही. सगळ्यात शेवटचा फॉर्म्युला आहे हा, सगळ्यात लास्टचा फॉर्म्युला आहे हा जो मी तुम्हाला दिलाय. येस ऑर नो? प्लीज तन्वी, भारती एंड शुभम, तुम तीनों हो लेक्चर में, तो चैट बॉक्स में मेरे को बताओ या फॉर्म्युला तुम्ही लिहिलाय की नाही लिहिलाय. सगळ्यात शेवटचा फॉर्म्युला आहे हा आपल्या नोट्स मधला. ठीक आहे. जिथे आपले फॉर्म्युले एंड होतात तिथेच हा फॉर्म्युला तुम्हाला बघायला भेटेल. येस, टेल मी. सर पूजाला जॉईन करा ना. पूजाची रिक्वेस्टच नाही आली मला. तिला बोल रिजॉईन करायला. पूजाची रिक्वेस्टच नाही आली मला भारती. आय डोंट नो वाय. मी लगेच इन केलं असतं तिला. मला रिक्वेस्टच नाही आले. ओके, टेल हर टू जॉईन अगेन. म्हणजे ते मीटिंग हे करायला सांग डिस्कनेक्ट. आणि ओके तन्वी, येस सर लिहिलाय. हे पूजा हॅज कम इन. नाव आता मला रिक्वेस्ट आली तिची. ओके ठीक आहे. सो हा फॉर्म्युला आपण लिहिला यार. ठीक आहे. परत एकदा सांगतो मी तुम्हाला काय काय आहे ते. आपल्याला इफेक्टिव्ह कव्हर आणि MU क्वेश्चन मध्ये दिलेला आहे आणि एक आयटम दिलाय FSC नावाचा. हा अजूनपर्यंत तरी आपण कधीच सम मध्ये बघितलेला नाहीये किंवा फॉर्म्युलेज मध्ये बघितलेला नाहीये. ते लोक बोलतात की डिझाइन द रिइन्फोर्समेंट. वेनेवर दे आस्क यू टू डिझाइन द रिइन्फोर्समेंट तुम्हाला त्यांना AST म्हणजे एरिया ऑफ स्टील काढून द्यायचं आहे. M20 ग्रेड ऑफ कॉन्क्रीट आणि Fe415 ऑफ स्टील आपल्याला दिलेला आहे वापरण्यासाठी. मी काय बोलतो त्याकडे नीट लक्ष द्या पीपल. मी तुम्हाला हे सांगतोय की यार आपल्याकडे जो हा आयटम आहे काय बोलतात हा फॉर्म्युला आहे एरिया ऑफ स्टीलचा. हा कधी आपण अप्लाय करू शकतो हे तुम्हाला माहित आहे का? हा आपण तेव्हाच वापरू शकतो जेव्हा आपल्याकडे सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे. मी हा AST चा फॉर्म्युला कुठे दिलाय? जेव्हा सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे तेव्हा दिलाय. आपल्याला ह्या क्वेश्चन मध्ये ते लोकांनी कधीच नाही सांगितलं की हा सिंगली रिइन्फोर्स्ड बीमचा सम आहे. वाचा जरा क्वेश्चन. मी परत एकदा क्वेश्चन रीड करतो. दे से दॅट अ रिइन्फोर्स्ड कॉन्क्रीट बीम हॅज द फॉलोइंग डिटेल्स. एवढंच लिहितात आणि नंतर हे डेटा द्यायला स्टार्ट करतात. हे सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे हे कुठेच मेन्शन नाहीये. त्यामुळे तुम्ही हा डायरेक्टली फॉर्म्युला वापरू शकत नाही. यू हॅव टू प्रूव्ह दॅट की ही सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे किंवा हा जो सेक्शन आहे तो सिंगली रिइन्फोर्स्ड बीम मधून आपण डिझाईन करणार आहे. तर मग हे कसं प्रूव्ह करायचं सांगतो. खूप सोपं आहे ते ऍक्च्युली. इथे बघा, मी हा फॉर्म्युला सध्यासाठी रफ करतो कारण मला माहित नाही की माझी बीम सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे की नाही. आणि हा जो फॉर्म्युला आहे दॅट इज ओनली व्हॅलिड फॉर सिंगली रिइन्फोर्स्ड बीम. ओके. सोल्युशन. तुम्हाला मी एक फॉर्म्युला दिलेला MU लिमिटचा. तुम्हाला आठवतोय का? MU लिमिटचा फॉर्म्युला मी कालच्या लेक्चरमध्येच लिहून दिलेले. आणि कालच्या लेक्चरमध्ये मी बोललेलो की जर आपला Fe415 ग्रेड ऑफ स्टील आहे, ठीक आहे, Fe415 ग्रेड ऑफ स्टील आहे, तर आपला जो MU लिमिटचा फॉर्म्युला आहे दॅट इज रिटन ॲज 0.138 FCK BD स्क्वेअर. करेक्ट मी इफ आय एम रॉंग. ठीक आहे. हा फॉर्म्युला नसेल तुमच्याकडे की सर हा नाही दिलेला, तुम्ही कुठला वेगळा फॉर्म्युला दिलेला Fe415 साठी, तर प्लीज टेल मी. ठीक आहे. पण हाच असेल तर प्लीज कन्फर्म ऑल्सो की हा सर हाच फॉर्म्युला आपण लिहिलाय काल. आहे. फॅन्टॅस्टिक, जबरदस्त. ठीक आहे. ओके. सो दिस इज व्हॉट आय वॉन्ट फ्रॉम यू की हा फॉर्म्युला आपण कालच्या लेक्चरमध्ये बघितलेला. सो बेस्ड ऑन दॅट आय कॅन पुट द व्हॅल्यूज ॲज 0.138 इंटू FCK. माझ्याकडे FCK आहे 20, B ची व्हॅल्यू आहे 400
डी ची व्हॅल्यू आहे 600, तर मी 600 स्क्वेअर पुट केलं इथे. तुम्ही इथून MU लिमिट काढू शकता गाईस. ओके, जस्ट कॅल्क्युलेट द व्हॅल्यू, हाऊ मच इट इज. त्याला मोठी व्हॅल्यू भेटेल तुम्हाला. इट इज 397.44 इंटू 10⁶ न्यूटन MM. आणि जर तुम्हाला किलो न्यूटन मीटर मध्ये पाहिजे हीच व्हॅल्यू, तर इट विल बी रिटर्न एज 397.44 किलो न्यूटन मीटर. दॅट्स इट. 10⁶ ला गायब करा. बस. मी तुम्हाला काय बोललेलो आठवतंय का? तुम्हाला मी हे बोललेलो की तुम्हाला फाइंड आउट करायला लागेल की ही सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे की नाहीये. तर भाई त्यासाठीच्या सगळ्या तयाऱ्या चालल्यात. लक्षात घ्या. तुम्हाला सांगू एक सोपी पद्धत की सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे की नाही हे आयडेंटिफाय कसं केलं जातं. MU वरून. ठीक आहे. माझा जो अल्टिमेट मोमेंट आहे MU तो 300 आहे. 300. आणि माझी जी लिमिटिंग व्हॅल्यू आहे MU लिमिट ही आहे 397.44 इंटू 10⁶ शुभम. करेक्ट आहे. ठीक आहे. मला इथून क्लिअर कट दिसतंय की माझी MU लिमिटची व्हॅल्यू मोठी आली आहे MU पेक्षा. ही जर कंडिशन असेल तर आपण बोलतो की इट इज अ सिंगली रिइन्फोर्स्ड बीम. पण जर समजा उलट झालं म्हणजे MU केम ग्रेटर दॅन MU लिमिट, हे ना एक्स्ट्रा नोट्स मध्ये लिहून घ्या. हे या समचा पार्ट नाहीये. दिस शुड बी रिटन इन युअर एक्स्ट्रा नोट्स. ठीक आहे. लाऊड करून लिहा. जर MU कम्स ग्रेटर दॅन MU लिमिट तर इट इज अ डबली रिइन्फोर्स्ड बीम. हे तुम्ही जरा ना शांत डोक्याने विचार करा की मी का लिहिलंय. MU लिमिट म्हणजे काय रे? MU लिमिट म्हणजे मॅक्सिमम बेंडिंग मोमेंट दॅट द बीम कॅन टेक. मॅक्सिमम. आणि हा जो MU आहे ना, हा MU दिट इज दॅट मोमेंट दॅट इज कमिंग ऑन द बीम. म्हणजे ही येते, एवढी मोमेंट येते 300 किलो न्यूटन पर मीटर. आणि माझी मॅक्सिमम मोमेंट जी माझी बीम घेऊ शकते दॅट इज 397.44. सो नाव इफ आय टेल यू की माझी जी मॅक्सिमम मोमेंट आहे जी घेऊ शकते माझी बीम ती जास्त आहे माझ्या येणाऱ्या मोमेंट पेक्षा, म्हणजे एवढी 300च येते, तर कॅन आय से की माझा सिंगली रिइन्फोर्स्ड बीम जरी मी दिली म्हणजे एकाच साईडला रिइन्फोर्समेंट दिले टेन्शन साईडला तरी काम होतंय. पण हे विचार करा, ही सिनारिओ विचार करा. इथे मी बोलतोय की जी येणारी मोमेंट आहे MU इट इज ग्रेटर दॅन MU लिमिट. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला बोलतो की MU इज 600 आणि MU लिमिट इज 500 ओनली. आता काय होतंय की येणारी जी मोमेंट आहे, दिस इज येणारी मोमेंट, दिस येणारी मोमेंट इज ग्रेटर दॅन द मॅक्सिमम मोमेंट दॅट द बीम कॅन टेक. एवढीच मोमेंट बीम घेऊ शकते यार 500. बट येते किती मोमेंट? 600. तर ह्या वेळेला आपण सिंगली रिइन्फोर्स्ड बीम नाही देऊ शकत यार. आपल्याला काय द्यायला लागेल? डबली रिइन्फोर्स्ड बीम द्यायला लागेल. म्हणजे आपल्याला रिइन्फोर्समेंट दोन्ही साईडला प्रोव्हाइड करायला लागतील. बरोबर. हे कधी? जेव्हा MU इज कमिंग ग्रेटर दॅन MU लिमिट. इथपर्यंत समजलं का? प्लीज येस ऑर नो एवढं सांगा मला. हा क्रायटेरिया समजला की वेन यू शुड टेक सिंगली रिइन्फोर्स्ड बीम अँड वेन यू शुड टेक डबली रिइन्फोर्स्ड बीम. जर समजलं असेल तर येस सांगा चॅट बॉक्स मध्ये, नसेल तर नो सांगा क्लिअरली. आपण परत एकदा शिकून घेऊ, काय प्रॉब्लेम नाही. येस गॉट इट शुभम, थैंक यू, फैंटास्टिक. बाकी के लोग भी प्लीज बताओ यार. तन्वी, कल्याणी, भारती, प्लीज. नाही समजलं असेल तर नाही सांगा, त्यात ते जबरदस्ती नाही. ओके, आय एम वेटिंग फॉर यू. तुमचे चॅट आल्याशिवाय मी नाही जाऊ शकत पुढे. येस गॉट इट तन्वी, येस फैंटास्टिक, चलो बढ़िया है. तो ऐसा करके अपन ने ये आइडेंटिफाई कर लिया कि इट्स अ सिंगली रिइन्फोर्स्ड बीम यार. आणि सिंगली रिइन्फोर्स्ड बीम साठी एरिया ऑफ स्टील काढायचा एक मस्त फॉर्म्युला दिलाय ना यार तुम्हाला मी आत्ताच लिहून. येतो तो त्या दिवशीच दिलेला, आता फक्त रिवाइज केला आपण. दॅट इज एरिया ऑफ स्टील इक्वल टू, बाय द वे हा फॉर्म्युला लय कामाचा आहे. त्याला बाय हार्ट करून ठेवा, बाय हार्ट. म्हणजे तुम्हाला झोपेतून जरी उठवलं ना तरी हा फॉर्म्युला बाय हार्ट असला पाहिजे टू कॅल्क्युलेट द एरिया ऑफ स्टील. हा फक्त ह्या सेमिस्टरची गोष्ट नाही, याच्या पुढच्या सेमिस्टर्स मध्ये पण हा आपल्याला वापरायचा आहे. त्यामुळे बोलतोय याला एकदम बाय हार्ट करून ठेवा. झोपेतून जरी उठवलं तरी आपल्याला हा फॉर्म्युला बोलता आला पाहिजे.
बी इंटू डी मल्टिप्लिकेशन मध्ये जागा नाही म्हणून खाली गेलं. लेट्स पुट द व्हॅल्यूज. 0.5, FCK 20 आहे, FY 415 आहे, मल्टिप्लाइड बाय 1 मायनस अंडर रूट ऑफ 1 मायनस 4.6 इंटू MU. MU ची व्हॅल्यू ती घ्यायची, ती बघा तिथे दिसतंय का 300 किलो न्यूटन मीटर, पण ती किलो न्यूटन मीटर मध्ये नाही घेऊ शकत मी, ती मला न्यूटन MM मध्ये पाहिजे. तर दॅट इज 300 इंटू 10⁶ डिवायडेड बाय FCK अगेन 20. बी ची व्हॅल्यू आहे 400, डी ची व्हॅल्यू आहे 600, 600 चा स्क्वेअर, and this will be multiplied by again B into D, which is 400 into 600. Can anyone tell me how much is area of steel? फॉर्म्युला नीट टाका, प्रत्येकाने टाका कॅल्सी मध्ये. ठीक आहे, सगळ्यात मोठा फॉर्म्युला आहे जो आजपर्यंत तुम्ही कॅल्सी मध्ये टाकणार आहात, तर सगळ्यांनी टाका, मजा घ्या कॅल्सी वापरायची. ठीक आहे, अँड टेल मी व्हॉट इज द एरिया ऑफ स्टील दॅट यू गॉट. जिथे जिथे मी ब्रॅकेट टाकलाय तिथे कंपल्सरी ब्रॅकेट टाका. तुम्हाला जर अपघातापासून वाचायचं असेल न्यूमरिकल्स मध्ये तर जिथे मी ब्रॅकेट टाकलाय तिथे ब्रॅकेट टाका. माझा तुम्हाला प्रेमाचा सल्ला आहे. हे ब्रॅकेट आहे स्पेशली मी बोलतोय स्क्वेअर ब्रॅकेट नाही टाकले तर अपघात होऊ शकतो तुमच्या आयुष्यात. ठीक आहे, आन्सर किती आलं? मी काढलंय आन्सर, माझ्याकडे आन्सर आलंय. तुम्ही लोक सांगा प्लीज. आय वॉन्ट इट फ्रॉम यू गाईज. मी तुम्हाला सांगेन राईट आहे की रॉंग, बिलकुल शरम करू नका आन्सरची. फक्त आन्सर मला सांगा किती येतोय क्विकली. वन 1609.51. तन्वी फॅन्टॅस्टिक, जबरदस्त. MM स्क्वेअर, दिस इज द आंसर दैट यू शुड गेट. जबरदस्त तन्वी, थैंक यू सो मच. बाकी लोग भी प्लीज निकालो, और तब तक निकालो जब तक ये आंसर नहीं आता. ओके शुभम, थैंक यू सो मच, तेरे को भी आंसर आ गया, आई एम हैप्पी. और कौन है? कल्याणी एंड भारती, प्लीज यू शुड ऑल्सो, यू गाइज ऑल्सो शुड गेट दिस आंसर. ओके, आपला सम बाय द वे संपलाय. एरिया ऑफ स्टील काढायला सांगितलेलं, काढून दिला, संपला विषय. बाय द वे हा एरिया ऑफ स्टील मी कधी काढला? जेव्हा ही सिंगली रिइन्फोर्स्ड बीम होती तेव्हाच हा फॉर्म्युला वापरू शकतो. हे एवढं जरा डोक्यात घ्या. जर ही डबली रिइन्फोर्स्ड बीम आहे तर एरिया ऑफ स्टील काढायची पद्धत वेगळी आहे, वेगळा फॉर्म्युला आहे. ठीक आहे, म्हणून हे प्रूव्ह करणं की इट इज अ सिंगली रिइन्फोर्स्ड बीम खूप इम्पॉर्टंट आहे. त्याच्या बगैर समला तुम्ही हातच नाही लावू शकत. ठीक आहे, कारण सम मध्ये कुठेच मेन्शन नाहीये की ही सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे. ते तुम्हाला प्रूव्ह करून दाखवायचं आहे, आणि जोपर्यंत तुम्ही ते प्रूव्ह नाही करत तोपर्यंत या फॉर्म्युलाला टच पण नाही करू शकत. ठीक आहे, अशी ह्याची स्टोरी आहे. ऑल राईट, चला, अशा प्रकारे आपला 10th सम झाला, 10वा सम डन.
Yes, guys, have you done calculating? Have you done writing? अच्छा, लिहून घ्या, by the way, sorry. लिहून घ्या, मग आपण पुढे जाऊया. डन पूजा, फैंटास्टिक. बाकी लोग भी बताओ मेरे को अगर लिख के हो गया है तो, ताकि अपन आगे बढ़ सकते हैं विदाउट वेस्टिंग एनी टाइम. द फास्टर यू राइट, द फास्टर आई कैन टेक द न्यूमेरिकल्स. ठीक है, ये डायरेक्टली प्रोपोर्शनल चीजें हैं एक दूसरे को. फाइन, तो जल्दी जल्दी लिखो ताकि अपन बहुत सारे न्यूमेरिकल्स कर पाए. ओके, चला. This is sum number 10 that we have done. If you have any doubt, please ask. Do not hesitate. Don't write it down blindly. Please विचारा मला. ठीक है, चला. Done, Shubham? Okay. चला पुढे जाऊया. तुमची पीडीएफ तुमच्याकडे आहे, त्यात तुम्ही सम नंबर 11 आणि सम नंबर 12 बघू शकता. सम नंबर 11 रीड आउट करतो तुमच्यासाठी. ते से डिटरमाइन द एरिया ऑफ स्टील रिक्वायर्ड फॉर अ सिंगली रीइन्फोर्स्ड काय ते बीम. ठीक है, सिंगली रीइन्फोर्स्ड बीम 200 mm into 450 mm effective depth to resist an ultimate moment of 70 kilonewton meter. Assume M20 and Fe415 grade of steel. मला सांगा, इथे तर तुम्हाला त्या लोकांनी क्लिअर कट क्वेश्चन मध्येच सांगितलंय की ही सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे. तुम्हाला हे करायची पण गरज नाहीये, हे एवढं करायची पण गरज नाही. डायरेक्ट एरिया ऑफ स्टील काढू शकता. ठीक आहे, हा तुमचा होमवर्क प्रॉब्लेम आहे, खूप चिंदी प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, काहीच नाही त्यामध्ये दम. ओके, पुढे जाऊया. सम नंबर 12 कडे. 12 नंबर 12. A RC section, reinforced concrete section of size 250 mm into 500 mm is subjected to a factored moment of 135 kilonewton meter. Determine AST that can be placed at an effective cover of 40 mm. Effective cover दिलाय बरं का. Use LSM and adopt M20 and Fe415 grade of steel. तुम्हाला जर एक बघितलं तुम्ही तर तिथे आहे ना, फक्त लिहिताना असं लिहिलंय की 250 mm आहे बाय 500 mm. हा 500 mm इफेक्टिव्ह आहे की ओव्हरऑल हे मेन्शनच नाही तिथे. मग अशा केसमध्ये मी तुम्हाला नेहमी सांगतो की जेव्हा पण मेन्शन नसेल तेव्हा ह्याला काय घ्यायचं, कॅपिटल डी घ्यायचं. कॅपिटल डी म्हणजे ओव्हरऑल डेप्थ. इफेक्टिव्ह डेप्थ तेव्हाच घ्यायची जेव्हा क्वेश्चन मध्ये मेन्शन्ड आहे की हा इफेक्टिव्ह डेप्थ आहे. जर काहीच मेन्शन नाही तर यू शुड टेक इट ॲज कॅपिटल डी ऑलवेज. हे मी तुम्हाला बोलत आलोय WSM पासून. तर अशा केसमध्ये तुम्हाला कॅपिटल डी दिलाय, इफेक्टिव्ह कव्हर दिलाय, तर भाई आयुष्यात काय त्रास नाही तुम्हाला. तुम्ही तुमचा स्मॉल डी काढू शकता, स्मॉल डी फाइंड आउट करू शकता. बरोबर. अजून एक प्रॉब्लेम इथे काय माहित आहे का, तुम्हाला इथे डायमीटर ऑफ बार नाही दिलेत. बरोबर, तुम्हाला इथे डायमीटर ऑफ बार दिलेले नाहीयेत. मी हे रफ करतो आणि समचं तुम्हाला सांगतो जरा. त्या समचा डेटा असा आहे की तुम्हाला बी दिलाय, इट इज 250 mm. कॅपिटल डी दिलाय विच इज 500 mm. ओके, आणि ते लोक बोलतात की मोमेंट घ्या.
अल्टिमेट किंवा फॅक्टर्ड मोमेंट इट इज गिवन एज 135 किलोन्यूटन मीटर. ओके. M20 अच्छा इफेक्टिव्ह कव्हर पण दिला, इसी लिहितो त्याला 40 mm. M20 ग्रेड ऑफ कॉन्क्रीट आणि Fe415 स्टील वापरायचं आहे. ओके. आता तुम्ही शक्यतो स्मॉल डी कसा काढणार? आठवतंय तुम्हाला स्मॉल डी कसा काढतो आपण? स्मॉल डी आपण असा काढायचो, इथे बघा. कॅपिटल डी इज इक्वल टू स्मॉल डी प्लस 5/2 प्लस क्लिअर स्मॉल डी प्लस इफेक्टिव्ह कव्हर दिला ना, मग काय टेन्शनच नाही यार. तर 5/2 घ्यायची गरज काय? इफेक्टिव्ह कव्हर. ठीक आहे. सो बॉस आय हॅव स्मॉल डी सॉरी कॅपिटल डी एस 500, स्मॉल डी मी शोधतोय आणि इफेक्टिव्ह कव्हर मला दिलाय 40. करेक्ट. इथून मला स्मॉल डी इझिली भेटून जाईल. ऑल राईट गाईज, इट इज ऑल्सो व्हेरी इझी प्रॉब्लेम टू डू. प्लीज याला सॉल्व्ह करा. स्मॉल डी एकदा का भेटला की तुम्हाला एरिया ऑफ स्टील काढायचं आहे, बट इथे तुम्हाला सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे की नाही हे सांगितलं नाहीये. मग तुम्हाला पहिले तर प्रूव्ह करून दाखवायला लागेल की सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे, आणि जर ती सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे तेव्हाच तुम्ही हा एरिया ऑफ स्टीलचा फॉर्म्युला वापरू शकता, नाहीतर नाही. दिस इज प्रॉब्लेम नंबर 11 अँड प्रॉब्लेम नंबर 12 हे मी तुम्हाला सांगितले. ओके. चला प्रॉब्लेम नंबर 13 कडे जाऊया. 460 460 चालेल चालेल तन्वी. कॅप स्मॉल डी 460. ओके चलेगा. प्रॉब्लेम नंबर 13 कडे जातो, रीड आउट करतो. दे से दॅट डिटरमाइन द एरिया ऑफ टेन्शन स्टील रिइन्फोर्समेंट, म्हणजे AST काढायला बोलतात तुम्हाला, फॉर द बीम हॅव्हिंग डायमेन्शन 300 mm बाय 550 mm इफेक्टिव्ह. म्हणजे बी दिलाय 300 आणि इफेक्टिव्ह डेप्थ दिली आहे 550 mm. इट इज सब्जेक्टेड टू अ हॉगिंग बेंडिंग मोमेंट ऑफ, हॉगिंग बेंडिंग मोमेंट म्हणजे अल्टिमेट मोमेंटच दिला यार, काही टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे. किती पण फॅन्सी शब्द वापरून दे, बट दॅट इज MU ओनली, किलो न्यूटन मीटर. ऑल्सो ड्रॉ द स्ट्रेस डायग्राम. स्ट्रेस डायग्राम ते मी तुम्हाला ऑलरेडी काढून दाखवले कालच्या लेक्चरमध्ये. ठीक आहे. ते स्ट्रेस डायग्राम तुम्हाला बनवायचं आहे. अक्रॉस द सेक्शन यूज M25 ग्रेड ऑफ कॉन्क्रीट अँड Fe415 ऑफ स्टील. आणि ते लोक बोलतात की M20 ग्रेड ऑफ कॉन्क्रीट वापरा आणि Fe250 वापरा. आता बरं, दोन केस आहेत, दोन केस. पहिल्यांदा एरिया ऑफ स्टील ह्या केससाठी काढायचा आहे, दुसऱ्यांदा एरिया ऑफ स्टील ह्या केससाठी काढायचा आहे. काय चेंज होईल? MU लिमिटचा फॉर्म्युला. बस तुम्हाला चेक करायला लागतो ना की सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे की नाही. तुम्हाला माहिती आहे की MU लिमिट फॉर Fe415 is 0.138 FCK/BD square and MU limit for Fe250 किती आहे रे? कालचा फॉर्म्युला लिस्ट चेक करा आणि सांगा मला नंबर काय पुढचा, पटकन सांगा. येस 0.53. 0.53. ठीक आहे. FCK/BD square 0.53 आहे पक्का. MU लिमिटचा फॉर्म्युला पाहिजे मला. नाही आहे 0.53. इट्स 0.148. 0.148. करेक्ट. इट इज 0.148 FCK/BD square. 0.53 तर रेशिओ आहे XU आणि D चा. ओके चला, म्हणजे MU लिमिटचे दोन्ही केसमध्ये फॉर्म्युले चेंज होणार. त्याच्यातून जे पण आन्सर येईल त्याला तुम्ही कम्पेअर कराल MU सोबत की तो मोठा येतोय की छोटा, आणि त्या हिशोबाने तुम्ही तुमची बीम डिझाईन कराल. ठीक आहे. सिंगली रिइन्फोर्स्ड बीम असेल तर यू विल डिझाइन इट एज अ सिंगली रिइन्फोर्स्ड बीम. जर एखादी कंडिशन मध्ये तुम्हाला तो फेल झाला तर तुम्हाला तिला डबली रिइन्फोर्स्ड बीम म्हणून डिझाइन करायला लागेल. त्याला समजा तिथेच सोडून द्या, कारण डबली रिइन्फोर्स्ड बीम मी तुम्हाला अजून शिकवलेली नाही. बट माझ्या एक्सपिरियन्स नुसार हे सगळ्या बीम्स सिंगली रिइन्फोर्स्ड बीम मध्येच मोडल्या पाहिजेत, पण ते तुम्हाला चेक करायला लागणार. ठीक आहे. सो प्रॉब्लेम नंबर 11, 12 अँड 13 हे मी तुम्हाला दिलेत सॉल्व्ह करायला. यू कॅन सॉल्व्ह इट ॲज अ होमवर्क. ठीक आहे. सम नंबर 14 जो आहे तो मी सॉल्व्ह करणार आहे, कारण तो लय भारी सम आहे, एकदम डोक्याला झिंझिण्या येतात असा सम. ठीक आहे. चला, हा सम नंबर कितवा होता? 10 तुम्ही लिहिला असेल असा मी एक्सपेक्ट करतोय, कारण ह्याचा रेफरन्स पण मला घ्यायचा आहे नेक्स्ट सम मध्ये, सम नंबर 14 मध्ये, म्हणून तो मला लागणार आहे. सो प्लीज तुम्ही जर लिहिला नसेल तर प्लीज लिहून घ्या. आता लिहू शकत नाही तुम्ही कारण मी रफ केलंय, बट मला तो सम पाहिजे रेफरन्स म्हणून सम नंबर 14च्या वेळेला. ठीक आहे. चला, सम नंबर 14 आपण स्टार्ट करू. सम नंबर 14 मध्ये ते लोक बोलतात की
फाइंड द लिमिटिंग मोमेंट ऑफ रेजिस्टन्स, MU लिमिट काढा, अँड एरिया ऑफ टेन्साईल स्टील म्हणजे AST काढा, फॉर अ बीम विच इज 300 mm विड्थ, या वाईड तिला दिलं 300 mm आणि इफेक्टिव्ह डेप्थ दिली आहे 600 mm. They have told you to use M20 grade of concrete and Fe415 grade of steel. M20 मतलब FCK20, Fe415 मतलब FY415. ठीक आहे बॉस. तुम्हाला काही वेगळं वाटतंय का या सम मध्ये? कुठला तरी डेटा मिसिंग आहे असं असल्यासारखं वाटतंय का तुम्हाला? असं असेल तर प्लीज मला सांगा. बघा प्लीज. सम नंबर 10 बघा. डायमीटर. डायमीटर? सम नंबर 10 मध्ये कुठे डायमीटर दिलेला? MU नाही दिलाय. फॅन्टॅस्टिक. अल्टिमेट मोमेंट ह्या सम मध्ये दिलेली नाही. समजतंय तुम्हाला? अल्टिमेट मोमेंट दिलेली नाहीये तर तुम्ही ते चेक नाही करू शकत ना की MU इज ग्रेटर दॅन MU लिमिट किंवा नाही. हे चेक नाही करू शकत आपण. म्हणजे तुम्ही हे फाइंड आउट नाही करू शकत की ही सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे की डबली रिइन्फोर्स्ड बीम आहे. आणि जर तुम्ही ते फाइंड आउट नाही करू शकत की सिंगली रिइन्फोर्स्ड बीम आहे की डबली रिइन्फोर्स्ड बीम आहे, तर तुम्ही तो एरिया ऑफ स्टीलचा डायरेक्ट फॉर्म्युला वापरू शकत नाही. नाही वापरू शकत तुम्ही हा डायरेक्ट फॉर्म्युला. बरोबर? हा त्रास आहे या समचा. ठीक आहे. सो मग आता एरिया ऑफ स्टील तर पाहिजे आहे ना बॉस, तो द्यायचा कसा आहे ना? माझ्याकडे आयडिया आहे, लक्षात घ्या. सांगतो तुम्हाला ती आयडिया. इथे घ्या सोल्युशन. तुम्हाला पहिले तर MU लिमिट विचारले त्याच्यावर फोकस करा. MU लिमिट काढता येतो का तुम्हाला? कुठला ग्रेड ऑफ स्टील आहे? Fe415. तुम्हाला माहिती आहे की Fe415 साठी MU लिमिटचा फॉर्म्युला आहे 0.138 FCK/BD². तर बॉस व्हॅल्यूज पुट करू शकतो आपण. 0.138 into FCK which is 20, B is 300 and D is 600, तर 600 चा स्क्वेअर. बॉस, लेडीज एंड जेंटलमैन प्लीज बताओ मेरे को MU लिमिट किती येतोय फटाफट. टू 298.08 into 10⁻⁶. ठीक आहे. 298.08 का? 06 की 08 आहे पुढे? 08 into 10⁻⁶. into 10⁻⁶ न्यूटन mm. फैंटास्टिक यार, मस्त आहे. चलो, थँक यू सो मच दोज पीपल हु हॅव आन्सर्ड. सेकंड, आपल्याला एरिया ऑफ स्टील पाहिजे. मी देतो ना काढून, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आपण काय अज्युम करायचं माहिती आहे? दिस इज अ बॅलेन्स्ड सेक्शन. बॅलेन्स्ड सेक्शन मध्ये दोन गोष्टी होतात जे मी तुम्हाला लिहून दिलेल्या. MU becomes equal to MU limit and XU becomes equals to XU max. ह्या दोन मी कॅटेगरी काल लिहून दिलेल्या की नाही एवढं मला फक्त सांग. काल एक टेबल बनवलेला मी स्टार्टिंग ऑफ द लेक्चरलाच, आणि तिथे ह्या गोष्टी लिहिलेल्या मी. फॅन्टॅस्टिक. भाई, MU आणि MU लिमिट जर इक्वल आहेत, MU आणि MU लिमिट जर इक्वल आहेत, तर तुम्हाला तिकडे अजून एक गोष्ट लिहिलेली मी बॅलेन्स्ड सेक्शन मध्ये, ती आठवते काय बघा यार. मी लिहिलेलं MU इज CU into Z and this can also be equal to TU into Z. असं लिहिलेलं की नाही लिहिलेलं मी बॅलेन्स्ड सेक्शन साठी? नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा सगळी दारं बंद होतात तेव्हा आपण बॅलेन्स्ड सेक्शन कडे जातो. काहीच आपल्याला आयुष्यात समजत नसतं तेव्हा बॅलेन्स्ड सेक्शन आहे असं अज्युम करून पुढे कॅल्क्युलेशन करायचे. ठीक आहे. बाय द वे, हे थर्ड आयटम तुम्हाला भेटला का त्या टेबलमध्ये? हे लिहिलंय मी असं तुम्हाला दिसतंय की नाही त्या टेबलमध्ये? कालच्याच टेबलमध्ये, जास्त लांब नाही जायचं आपल्याला. येस, फॅन्टॅस्टिक. म्हणजे ह्याला मी असं लिहू का? CU multiplied by Z is equal to TU multiplied by Z. दोन्ही इक्वल आहेत ना? लिहू शकतो मी असं. Z ह्या साईडला पण आहे, ह्या साईडला पण आहे. कॅन्सल. ठीक आहे. आता राहिला प्रश्न CU चा. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ CU? CU चा फॉर्म्युला काय यार? तुम्हाला लिहून दिलाय स्टार्टिंगलाच मी. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ CU?
I guess it is 0.36 into FCK into XU into B. बघा आहे की नाही. CU चा फॉर्म्युला खूप स्टार्टिंगला म्हणजे एकदम जेव्हा आपण LSM मेथड ही अनालिसिस चालू केलं सिंगली रिइन्फोर्स्ड बीमचं तेव्हाच मी लिहून दिलं तुम्हाला CU एवढा एवढा असतो. आहे की नाही? नसेल तर सांगा बिंदास. स्टार्टिंगला एकदम फॉर्म्युला. येस ऑर नो? भेटला हा फॉर्म्युला तर सांगा येस. आहे हा. ओके ठीक आहे फॅन्टॅस्टिक. आता राहिला प्रश्न TU चा. TU चा पण फॉर्म्युला दिलाय यार मी तुम्हाला. असं काय करता 0.87 इंटू FY इंटू एरिया ऑफ स्टील. बरोबर. जे फॉर्म्युला आहे की नाही चेक करू. त्याच्याच खाली लिहिलेला असेल. CU जिथे लिहिलाय ना तिथेच TU पण लिहिलेला असेल. ठीक आहे. आता राहिला प्रश्न सर सगळं बरोबर आहे तुमचं. मस्तपैकी तुम्ही आम्हाला सांगितलं हे सगळे फॉर्म्युले. पण ह्याच्यामध्ये एक लफडा आहे ना सर. एरिया ऑफ स्टील तुम्हाला शोधायचा आहे. माहिती आहे की नाही तुम्हाला? हा तर अननोन आहे. करेक्ट. हा तुम्हाला शोधायचा आहे. प्रॉब्लेम हा आहे की सर XU किती घ्यायचा? अरे इथे लिहिलंय ना मी XU इज इक्वल टू XU मॅक्स. आपला ग्रेड ऑफ स्टील काय आहे? 415 आहे Fe415. बघा ना त्यासाठी XU मॅक्सचा फॉर्म्युला काय आहे? डीच्या टर्म्स मध्ये एक फॉर्म्युला येतो की नाही बघा. XU मॅक्सचा Fe415 साठी एक फॉर्म्युला आहे बघा प्लीज. किती येतो तो नंबर मला पाहिजे नंबर पुढचा. 0.48 D आहे का? प्लीज ऐसा मत देखो मेरे पास. मेरे को ये बताओ कि तुमको फॉर्म्युला मिल गया क्या 0.48 इंटू डी XU मॅक्सचा Fe415 ग्रेड ऑफ स्टील साठी. हा मी पण लिहून दिलाय तुम्हाला एका हो टेबल सर. मध्ये. करेक्ट. सो येस दिस व्हॅल्यू इज ऑल्सो देअर विथ अस. आता आपण फक्त व्हॅल्यूज. आता बघ ही व्हॅल्यू जरी XU मॅक्सची असली. येस तन्वी थँक्यू. XU मॅक्सची असली तरी XU मॅक्स इज इक्वल टू XU. म्हणजे XU च्या जागी मी ही व्हॅल्यू लिहू शकतो. म्हणजे मी काय लिहेन 0.36 इंटू FCK विच इज 20 0.48 इंटू डी किती आहे रे 600. बरोबर. म्हणजे मी इथे XU च्या जागी काय केलं सबस्टिट्यूशन केलं 0.48 इंटू डीचं मल्टिप्लाइड बाय बी ची व्हॅल्यू आहे 300 अँड दिस विल बी इक्वल टू 0.87 into Fy which is 415 and over here the area of steel is unknown. So boss यहाँ से एरिया ऑफ स्टील लाने से तुमको कोई नहीं रोक सकता. ठीक है. तो दिस इज हाउ द प्रॉब्लम इज सॉल्व्ड. ऐसे करके अपन ने इधर से एरिया ऑफ स्टील निकाल के दिया इनको. बहुत मजा आया. ठीक आहे. चला एवढं लिहून घ्या आणि मग पुढे जाऊया. अजून किती प्रॉब्लेम घेणार आहे सर? काय काय अजून पुढे कंटिन्यू होणार आहे का? हो एक सम घेऊया ना अजून. काय झालं? एरिया ऑफ स्टील किती आला मला सांगा प्लीज. एरिया ऑफ स्टील काढायला तुम्हाला शिफ्ट सॉल्व करायला लागणार आहे. प्लीज करा तुम्ही कॅल्सी मध्ये. किती येतोय? $1,722.97 शुभम. फॅन्टॅस्टिक. दॅट्स द राईट आन्सर. 1722.97 mm square. Fantastic. That's the right answer. Okay. This is sum number 14 done and dusted. जबरदस्त तरीके से
तुम्हाला एक फन फॅक्ट सांगू. तुम्हाला जर हे सगळं डोक्यात नसेल येत, तर बॅलन्स्ड सेक्शन साठी तुम्ही हा वाला फॉर्म्युला पण डायरेक्टली वापरू शकता, जो तुम्ही ऑलरेडी वापरता. हा फॉर्म्युला तुम्ही वापरता ऍक्च्युअल डेप्थ ऑफ न्यूट्रल ऍक्सिस काढायला. सगळे सेम टर्म आहेत बघ. लेफ्ट साईडला 0.36 FCK इंटू बी इंटू एक्स, हे सगळं लेफ्टला गेलं तर तेच भेटेल. 0.87 इंटू FY इंटू AST, राईट साईडला हेच भेटेल. तर बेसिकली हाच फॉर्म्युला आम्ही फक्त फ्लॅट लिहिलाय, म्हणजे सरळ लिहिलाय, स्ट्रेट. ओके, so you can use this formula also to calculate the area of steel when you have a balanced section. कंपल्सरी आहे ते, बॅलन्स्ड सेक्शन असेल तरच असं करू शकतो आपण, नाहीतर नाही. ओके, बॅलन्स सेक्शन नाहीये तर आपण हा फॉर्म्युला वापरू शकत नाही. ठीक आहे, चला. सो दॅट्स इट. This is sum number 14. Done and dusted. जेवढे पण सम दिलेत, खूप होमवर्क दिलाय मी या चॅप्टर मध्ये. पटापट सॉल्व्ह करा.